खेड शहरातील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र पुनर्बांधणीचं काम आता पूर्ण झालं आहे। या नाट्यगृहाचा लोकार्पण सोहळा 27 जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे। याबाबतची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे। स 27 जुलैला माननीय रामदासभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय रामदासभाईंनीच 16 वर्षापूर्वी चालू केलेले नाट्यगृह मध्यंतरी ते नादुरुस्त झालं होतं। जवळपास ते 8-9 वर्ष बंद होतं आणि आज 27 तारखेपासून ते पुन्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन ते रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होतं आहे। खेडच्या आणि कोकणवासियांसाठी खुलं होतं आहे। नक्कीच मनामध्ये एक समाधान आहे। विशेष म्हणजे महासाहेबांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह ज्याला बंद होतं नक्कीच मनाला वेदना होत होत्या, परंतु आज एक नवं स्वरूप प्राप्त होत असताना शिवसैनिकांना तर आनंद आहेच, परंतु सगळ्याच नागरिकांना मला वाटतं आणि माझा असा विश्वास आहे की कोकणामधील सर्वात टॉपचं असं नाट्यगृह आम्ही इथे उभं करू शकलो, याचं आम्हाला समाधान आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।